नमस्कार मंडळी, चला आज परत एक रानभाजी मी आणलेली आहे. याला चिवारीची कोंब म्हणतात आणि ह्याची भाजी आणि तुम्हाला मी रवा फ्राय दाखवणार आहे. एकदम साधी सोपी आहे पण करण्याची एक पद्धत असते. तर चिवारी कोंबाची भाजी आणि हे जे रवा फ्राय मी करणार आहे ते कसे करायचं आहे ते तुम्हाला मी दाखवते. त्याआधी मी गॅसवर एक पातेलं ठेवून त्यात पाणी घातलं आहे, पाणी गरम करून घेतलं आहे. ह्यामध्ये ना जे अख्खे होते चिवारीची कोंब ते मी तसेच उकळवणार आहे. थोडं मीठ घातलेलं आहे. 15-20 मिनिटं आपल्याला चांगले हे उकळून घ्यायचं आहे. तुम्ही कुकरला सुद्धा लावू शकता, पण कुकरमध्ये लावल्यामुळे त्याची चव एवढी चांगली लागत नाही. त्यामुळे शक्यतो तुम्ही अशी टोपातच गरम करायचं आहे. आता ते छोटे छोटे कोंब होते ना त्याची मी भाजी करणार आहे. ते असे लांबट लांबट असे पातळ असे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तर मी आता एक तुम्हाला कट करून दाखवते. हे बघा अशा पद्धतीमध्ये बारीक बारीक असे मी कट करून घेतले. तर असे हे सगळे मी कट करून घेते. तर भाजीसाठी पण मी सगळे कट करून घेतलेले आहेत. हे बघा झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हे आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे पाण्याने एकदा. तर एका पाण्याने मी चांगले स्वच्छ धुवून घेते. पाण्याने आता स्वच्छ एकदा धुवून घेते. हे बघा हे सुद्धा आपल्याला पाण्याने उकळून घ्यायचं आहे. तर ह्याला सुद्धा मी 15-20 मिनटं किंवा 15 मिनटं तरी आपल्याला हे पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे. तर मी गॅसवर आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं. त्यामध्ये आपण ही चिरलेली भाजी घालायची चिवारीच्या कोंबाची. त्यामध्ये थोडं मीठ घालायचं आहे आणि चांगले 15 मिनटं आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे भाजी. आणि ही भाजी आपल्याला लगेच करायची नाही आहे, किंवा तुम्ही हे जे आपल्याला रवा फ्राय करायचे ते सुद्धा आपण तसंच पाण्यामध्ये ठेवायचे. तर जर शक्यतो तुम्हाला जर सकाळी करायचं असेल तर रात्री तुम्ही हे उकळून ठेवून द्यायचं आहे. तर मी सकाळीच उकळून वगैरे ठेवलं होतं. 7-8 तास आपण पाण्यामध्ये जर ठेवले ना की बरोबर त्याचा जो कडवटपणा वगैरे असतो तो सगळा निघून जातो. आता तुम्हाला मी रवा फ्राय करून दाखवते. तर काय करायचं, रवा फ्राय करायच्या आधी काय करायचं आहे, चिवारीच्या कोंबाला आपल्याला ना असे टोचे मारून घ्यायचे. तर काट्याचा चमचा घेतला आहे. यामुळे काय होतं, मसाला वगैरे व्यवस्थित आतमध्ये लागला जातो. आणि भाजीमध्ये कसं भाजी आपण चिरलेलीच असते त्यामुळे त्याला काही टोचा वगैरे मारायची गरज नाही. तर ती व्यवस्थित भाजी त्याला मसाला वगैरे लागतो. ह्याला फक्त मसाला वगैरे लागण्यासाठी आपल्याला अशा टोचा मारून घ्यायचा आहे. हे बघा अशा पद्धतीमध्ये. आणि हे उकळून घेतल्यामुळे हे फ्रायसुद्धा लवकर होतात, कारण आधीच ते अर्धे बऱ्यापैकी शिजलेले असतात थोडेफार. तर आता मी एका प्लेटीमध्ये हे काढून घेते. ह्यामध्ये मसाला लावून घेते. त्याच्यासाठी मी 1 चमचाभर आलं लसूणची पेस्ट, अर्धा चमचा हळद, मालवणी मसाला घातलेला 1 चमचाभर, मीठ घातले चवीपुरतं आणि थोडंसं गरम मसाला घालायचा आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा. तर व्यवस्थित ह्या चिवारीच्या कोंबांना व्यवस्थित मसाला आतून वगैरे व्यवस्थित लागला पाहिजे. लावून घेतले. आता मी बारीक रवा घेतला आहे. ह्यामध्ये तांदळाचं पीठ वगैरे काही घातलं नाही, फक्त बारीक रवा घेतलेला आहे. फ्राय करायच्या आधी मी सगळ्या ह्या चिवारीच्या कोंबांना रवा लावून घेते. हे बघा अशा पद्धतीमध्ये व्यवस्थित याला टोचा मारलात ना की व्यवस्थित मसाला पण लागला जातो आणि व्यवस्थित भाजले पण जातात. झालेलं आहे. हे बघा तयार करून घेतले. गॅसवर मी आधीच तवा ठेवला आहे गरम करायला. त्यात तेल घालायचं आहे आणि आपल्याला हे चिवारीचे कोंब बारीक गॅसवर आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा. तर आता हे घातले, जेवढे मावले तेवढे मी घातलेले आहेत. एका बाजूने आता पलटी करून घेऊया. हे बघा खरंच सांगते खूप छान लागतात आणि पौष्टिकसुद्धा आहे, कारण रानभाजी आहे. आणि कसं आहे, पावसाळ्यात ज्या रानभाज्या भेटतात ते आपल्याला खायलाच पाहिजे. आता हे बारीक गॅसवर आपल्याला अलटून पलटून घ्यायचं आहे. तर झालेले आहेत बघा, असं भाजून घेतलेले आहेत मस्तपैकी. आणि आता हे एका बाजूला मी साईडला करून ठेवते तव्यावरच, म्हणजे तेल वगैरे जर एक्स्ट्रा असेल तो सगळं निघून जातो. याच्यामध्येच आता आपल्याला थोडं तेल घालून बाकीचे आहे ते सुद्धा मी आता असेच फ्राय करून घेते. तर असं झटपट तयार करून घेतले चिवारीचे कोंब. खूप छान लागतात, मुलंसुद्धा खातीन आवडीने. त्याचा कडवटपणा पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे तो निघून जातो. झटपट असे साध्या सोप्या पद्धतीत जसं तुम्हाला कळेल असे मी करून दाखवले आहे तुम्हाला चिवारीचे कोंब फ्राय करून. तर नक्की एवढ्या साध्या पद्धती तुम्ही करू शकता आणि एकदा करा आणि नक्की खा. तर आता तुम्हाला मी चिवारीच्या कोंबाची भाजीसुद्धा दाखवते. तीसुद्धा मी सकाळीच पाण्यामध्ये उकळून घेतली होती आणि आता संध्याकाळी मी करून दाखवते तुम्हाला. हे बघा त्याला ना असं पाणी असं दाबून दाबून ह्याचं काढून घ्यायचं. हे बघा अशा पद्धतीमध्ये. आणि ही भाजी परत स्वच्छ धुवायची तुम्हाला गरज नाही आहे, कारण आता ही भाजी आपल्याला लगेच फोडणीला घालायची आहे. तर असं हे जर पाणी सगळं मी काढून घेतलं आहे आणि बऱ्यापैकी ही भाजी शिजलेली आहे. ह्यामध्ये मी फणसाच्या बिया घालणार आहे, खूप छान लागतात. तर ते चांगल्या मी त्याची सालं वगैरे काढून घेतली आहेत.
आणि त्याला उकडूनसुद्धा मी घेतलेले आहेत. तर मी हे नंतर वरून घालणार आहे त्या भाजीमध्ये. तुम्ही पाहिजे तर भाजीला फोडणी घालताना सुद्धा फणसाच्या बिया घालू शकता. असेल तर घाला, नाही घातले तरी चालतील. माझ्याकडे होते म्हणून मी घातले. गॅसवर कढई ठेवली आहे, त्यामध्ये तेल घातलं आहे, मोहरी जिरं घालायचं आहे. 1 चमचाभर मी मोहरी जिरं घातलेलं आहे. ह्यामध्ये ना 2 बारीक चिरलेले कांदे घातलेत. ते कांदा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. तर कांदा मी आता व्यवस्थित हा परतून घेतला आहे. ह्यामध्ये मी 2 हिरव्या मिरच्या घातल्यात. यामध्ये आता 1 चमचाभर आपल्याला आलं लसूणची पेस्ट घातलेली आहे. एक मोठा आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घ्यायचा आहे, तो सुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. टोमॅटो थोडा मेन झाला की आपण ह्यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर आधी मी हळद घातलेली आहे, 1 छोटा चमचाभर. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे सगळं व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यामध्ये मालवणी मसाला घातलेला आहे 2 चमचे. हे 2 चमचे म्हणजे छोटे चमचे आहेत. जर तुम्ही कमी तिखट खात असाल तर 1 चमचाभर घातला तरी चालेल, कारण ह्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घातलेली आहे. त्याला व्यवस्थित परतून घेतले की ह्यामध्ये आपल्याला चिवारीच्या कोंबाची भाजी घालायची आहे, जी आपण उकळून घेतलेलीच आहे. हे बघा, ह्यामध्ये ना कुठलाही कडधान्य घालायचं. तर ह्यामध्ये मी चण्याची डाळ भिजत घातली होती 1 तास अगोदर, तीच घातलेली आहे. तर ही सुद्धा ह्या भाजीमध्ये चांगली शिजून येते. ह्यामध्ये तुम्ही चवळीसुद्धा घालू शकतात, खूप छान लागते. आता आपल्याला ना ह्यामध्ये थोडं पाणी घालायचं आहे, कारण ही भाजी ना कितीही जरी शिजवली तरी थोडीशी कचकच लागतेच भाजी. त्यामुळे ह्यामध्ये थोडंसं पाणी घालून आपल्याला वाफ काढून घ्यायचे. आता झाकण काढून एकदा व्यवस्थित ही भाजी मिक्स करून घ्यायची आहे. आता ही भाजी चांगली अशी शिजलेली आहे. तर आता मी ह्यामध्ये उकडलेले फणसाच्या बिया घातलेल्या आहेत, त्यासुद्धा आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. चव बघायची आहे, जर मीठ वगैरे जर कमी असेल तर मीठ वगैरे घालायचं आहे. हे बघा, ह्यामध्ये थोडं वाटीभर मी अजून पाणी घालते आणि ह्यामध्ये थोडंसं मीठ घालते, कारण चव बघितलं तर मीठ थोडं कमी होतं, आणि जर असं गूळ घातलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झाकण लावायचं आहे. झाकणावर थोडंसं पाणी घालायचं आणि फक्त 5 मिनटं किंवा वाफ काढायची आहे. 5 मिनटं वाफ काढून घेतलेली आहे. हे बघा, तर आता मी ना ह्यामध्ये खोबऱ्याचं वाटण थोडं घालणार आहे. जास्त नाही, 2 चमचे घातलेलं आहे वाटण. तुम्ही घालायचं तर घाला, नाही घातलं तरी चालेल. वरून थोडंसं ओलं खोबरं घातलं तरी चालेल. पण मी थोडंसं वाटण घातलं आहे, कारण छान टेस्ट येते. आता ह्यामध्ये थोडंसं ना वरून ओलं खोबरंसुद्धा घालणार आहे. हे बघा, तर तुम्हाला जर वाटण नाही घालायचं असेल तर तुम्ही असं वरतून ओलं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. तयार आहे एकदम साध्या सोप्या पद्धतीत. आणि अशा पद्धतीत नक्की एकदा चिवारीच्या कोंबाची भाजी करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. तांदळाची भाकरी, नाचणीची भाकरी किंवा भाताबरोबर मग तुम्ही ही भाजी खाऊ शकता. तर कशी वाटली तुम्हाला कोकणातली स्पेशल अशी ही रानभाजी, म्हणजे चिवारीच्या कोंबाची भाजी आणि रवा फ्राय? आवडले असेल तर नक्कीच मालवणी ज्योती किचनला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.